कलर्स मराठीवरील बाळूमामाच्या नावाने चांग भलं या मालिकेच्या 5 जुलैच्या भागात मामांच्या तळावर जोग आणि त्याचं कुटुंब मामांना भेटायला येतात. त्यांना बघून मामांना आनंद होतो. जोग यांचे आई वडील त्यांच्या नातवाचं बारसं थाटामाटात पार पडल्याचं सांगतात आणि मामांनी सांगितल्याप्रमाणेच त्याचं नाव ठेवल्याचं सांगतात आणि त्यासाठी त्यांनी खास शिरा बनवून आणल्याचं सांगतात. शिराचा डबा ते सेवेकऱ्यांना देतात तेव्हा मामा मुद्दाम शिरा तुपातला आहे की तेलातला असा प्रश्न करतात. तेव्हा यशोदाची सासू शिरा तुपातला केल्याचं सांगते. तेव्हा मामा काही जण तुपातला म्हणतात आणि तेलातला शिरा आणून देतात असं बोलतात. तेव्हा मामा असं का म्हणताय त्याचा सगळ्यांना प्रश्न पडतो. तेव्हा मामा ते असंच बोलत होते असं म्हणतात. तेव्हा यशोदाचे सासरे त्यांच्या धाकट्या मुलाला मूल होत नसल्याचं सांगतात. नातेवाईकांमध्ये आता चर्चा होते असं म्हणतात. इतर घरातील लोकही याला दुजोरा देतात आणि त्या जोडप्याला तुमच्या दर्शनाला पाठवून देतो असं म्हणतात. तेव्हा मामा त्यांचा तळ कायमच खुला आहे असं म्हणतात. जोग तळावरून मामांकडून भंडारा घेऊन जायला निघतात. जेव्हा यशोदा आणि जोग मामांच्या पाया पडायला येतात तेव्हा मामा त्यांना भंडारा लावायला नकार देतात आणि यशोदाला घराबाहेर न पडण्याचा सल्ला देतात. ते गेल्यानंतर सेवेकरी काही वाईट घडणार आहे का असं विचारतात. तेव्हा मामा काळ सगळ्याला उत्तर आहे असं उत्तर देतात. तेव्हा सेवेकरी तुम्ही असताना कुणीही त्यांचं वाईट करू शकत नाही असं म्हणतात. तेव्हा मामा त्या घरावर यमाची सावली असल्याचं सांगतात. त्यांच्या कुटुंबाला काहीही होणार नाही असा विश्वास सेवेकरी व्यक्त करतात. तेव्हा मामा ते प्रत्येकाचं प्राक्तन नाही बदलू शकत असं म्हणतात पण त्यांनी केलेल्या भक्तीमुळे ते या दुःखातून सावरतील असं म्हणतात. सेवेकरी मामांना त्यांच्या कुटुंबाला एकदा भेटायला सांगतात पण मामा घरी जाण्यास नकार देतात. काही वेळाने मामा त्यांच्या मेंढरांना आणि घोडीला चारा पाणी देत असतात. तेवढ्यात त्यांचा सेवेकरी मेंढरांवर रोग पडल्याचं सांगतो. तेव्हा मामा त्यांच्यावर उतारा करून टाकायला हवा असं म्हणतात. ते गावातील एका माणसाला बोलवायला सांगतात. तेव्हा सेवेकरी कुलकर्णी या भक्ताचं नाव सुचवतात. मामा त्यांना बोलवायला सांगतात. सेवेकरी कुलकर्णीला शोधत शोधत त्याच्या गावी जातो. तितक्यात बैलगाडीवरून जात असलेला कुलकर्णी त्याला भेटतो. तो त्याला मामांनी तळावर बोलावलं असल्याचं सांगतो. मेंढरांवर उतारा करायचा आहे असं म्हणतो. तेव्हा कुलकर्णी याचे पैसे किती मिळणार असं म्हणतो. त्याच्या या बोलण्याचं सेवेकऱ्याला आश्चर्य वाटतं. ही सगळी गोष्ट सेवेकरी मामांना येऊन सांगतो. तेव्हा मामा याचा फटका कधी ना कधी त्याला बसेल असं म्हणतात. दुसऱ्या दिवशी मामा त्यांच्या भक्तांसोबत असताना कुलकर्णी रुबाबात घोड्यावरून तळावर येतो. या मालिकेच्या आगामी भागात मामा कुलकर्णीला मेंढरं बरं करायला सांगतात. तेव्हा कुलकर्णी मामांच्या शक्तीलाच आव्हान देतो. कुलकर्णीचं गर्भहरण मामा कसं करणार? जोग आणि त्यांच्या कुटुंबावर कोणतं संकट येणार? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळवण्यासाठी पाहत राहा बाळूमामाच्या नावानं चांग भलं सोमवार ते शनिवार संध्याकाळी 7:30 वाजता फक्त कलर्स मराठीवर आणि वूटवर कधीही. मराठी टेलिव्हिजन इंडस्ट्रीचे असेच अपडेट मिळवण्यासाठी पहा आणि सबस्क्राईब करा राजश्री मराठी शोबर्स.